तर भावांनो, स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनल एजी एडिटर झोनमध्ये। तर भावांनो, या चॅनलवरती नवीन असाल तर लगेच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, कारण या चॅनलवरती मराठी एडिटिंग शिकवली जाते। तर वळूया आपल्या व्हिडिओच्या मेन मुद्द्याकडे। ज्ञान फक्त मला चुना लावून जाऊ नको, तुला पिल्ला माझ्या लय जपिन गोवली गळ आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती तर आपण डेमो बघितलाच असेल। या एडिटिंगसाठी तुम्हाला अलाइट मोशन ॲपची गरज पडेल। अलाइट मोशन ॲपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल। त्याचबरोबर तुम्हाला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आणि बिटमार्क प्रोजेक्टची लिंक मिळून जाईल। तिथून तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्ट इम्पोर्ट करून घ्यायचा आहे। इम्पोर्ट केल्यानंतर प्रचार आयकॉनवरती क्लिक करून इमेज अँड व्हिडिओवरती जायचं आहे। त्यानंतर व्ह्यू ऑलवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमच्या मोबाईलमधील सर्व इमेजेस ओपन होतील। तिथून तुम्हाला इमेज सिलेक्ट ओव्हरले इफेक्ट सिलेक्ट करून घ्यायचा आहे। ओव्हरले इफेक्टची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता। त्यानंतर पुन्हा इमेज अँड व्हिडिओवरती जायचं आहे, व्ह्यू ऑलवरती क्लिक करायचं आहे। त्यानंतर इमेज सिलेक्ट करून घ्यायची आहे। अशा प्रकारे आपल्याला सर्व इमेजेस सिलेक्ट करून घ्यायचे आहे। तर भावना, अशा प्रकारे आपले इमेजेस सिलेक्ट झालेले आहे। या इमेजला आपल्याला शेक इफेक्ट लावायचा आहे। शेक इफेक्ट प्रोजेक्ट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचा आहे। इम्पोर्ट केल्यानंतर त्या इफेक्टवरती जाऊन त्या प्रोजेक्टवरती जाऊन सेकंड नंबरचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे। इफेक्ट कॉपी करण्यासाठी इफेक्टवरती जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी ऑल इफेक्ट करायचा आहे। केल्यानंतर पुन्हा आपल्याला त्या प्रोजेक्टवरती जायचं आहे। त्या प्रोजेक्टवरती आल्यानंतर हे इफेक्ट फक्त बिग ड्युरेशन वालेच फोटोंना लावायचं आहे। फक्त बिग ड्युरेशन वालेच फोटोंना हा इफेक्ट लावायचा आहे। अशा प्रकारे आपल्या सर्व इमेजेसला
बिग ड्युरेशनवाले सर्व इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर भावना अशा प्रकारे आपल्या बिग ड्युरेशनवाले फोटोजना हा इफेक्ट पेस्ट झालेला आहे. त्यानंतर पुन्हा शेक इफेक्ट प्रोजेक्टवरती यायचं आहे. त्यानंतर फर्स्ट नंबरचा शेक इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. हा इफेक्ट बिग ड्युरेशनवाल्यांना नाही तर शॉर्ट ड्युरेशनवालेच फोटोंना लावायचा आहे. तर भावना अशा प्रकारे आपल्याला शॉर्ट ड्युरेशनवाल्या फोटोंना हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. तर भावना अशा प्रकारे आपले सर्व इमेजेसला इफेक्ट पेस्ट झालेले आहे. तर भावना चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओत.